आयचे डे 2 प्रयागा पावून सकाळी कृष्णाक देखू चमकलेंती हंगाशे कृष्णू मतन कृष्णू सकाळचे पूज जावन वीणिदान कोरुक बायसरलेंती. This karma name is Venida. Clear? Your Pankti right pronunciation Sanskrit is Veni. Clear? Konkani Pankti, Kannada Kudulu, Telugu Chuttu, Marathi Veni. Clear? This name is Venida. तुम्हाला पंक्ती दान क्लियर का करूची तुम्हाला पंक्ती भितरे गुप्त दोष पाप संगी क्लियर अंतु भितरे गंगा यमुना सरस्वती काय असेल गंगा वेणी पंक्ती यमुनाची पंक्ती सरस्वती माईला पंक्ती अंगाच हे पंक्ती गंगा यमुना सरस्वती पंक्ती भितरे विसर्जन पूरा गुप्त दोष पाप वाश क्लियर फर्स्ट रीजन सेकंड Prayag, all God name is Veni Madhav. First calling name is Madhav, Madhav, Madhav. Tadanantrena, Venidana Tadanantrena Sapatnikom, Rukmani Saitena, Venidana Sthanasya Prayaga. Rukmani Madhav, Venidana Sthan Prayaga. Tadanantrena Sampurna Namana, Veni Madhav, Veluna, no Venu, Veni. Here, वेणीदान अंगास श्री कृष्ण रुक्मणी माताने केलेच तुम्ही भी वेणीदान अंगाच केलेच श्री कृष्ण रुक्मणी माताला वेणीदान स्थान अंगाच तदनंतर अनेक ऋषी मुनी यक्ष वेणीदान स्थान अंगाच तुम्हाला भी वेणीदान स्थान अंगाच काशी गया उज्जैन नासिक बद्री केदार नो वेणीदान ओनली त्रिवेणी जागे वेणीदान क्लियर हस्बैंड दीर्घ आयु भर्तुश्च दीर्घ आयु हेतुवे वेणीदान पुत्र कन्या कल्याण हेतुवे वेणीदान आयु ऐश्वर्य अभय विजय यश कीर्ति आरोग्यता अभिष्ट इष्ट कामना पुण्य फल प्राप्त हेतु वेणीदान शारीरिक स्वास्थ्य कल्याण निमित्त वेणीदान क्लियर सप्त जन्म पर्यंत दाम्पत्य जीवन पुण्य फल प्राप्त हेतु वेणीदान कायिक वाचिक तामसिक मानसिक दोष परिहारार्थ वेणीदान पूर्ण जीवन काल मेले वन टाइम विवाह पूर्ण जीवन काल मेले वन सत्य वेणीदान Next time, most welcome Prayagraj visit Kashi Math, but no Veni Dhan. Clear? 100% clear? Yes. श्राद्ध आणि वेणीदान झालं आता मी त्रिवेणी संगमला होता ನಮ್ಗೆಲ್ಲ ನಶೀಬ್ ಚಂಪನ್ వచ్చే ಅತ್ತೆ ಬ್ಲಾಗ್ ಕೆಲ್ಲಾಕೆ ಸಂಕ್ರಾಂತಿ ನಾವೇ ಶಾಂಕಲ್ ಆಗಿ ಹೋಗು ಚಂಪನ್ వచ్చని ನಾವೇ ಹಂಗೆಲ್ಲ ಶಿಬ್ಬ ಮಾಡ್ತಾం धवो पडेला मगशी रोडा दिसतात आम्ही ते चमकून वत्यासाठी वैर सूर्य पडया खई मारे दिसेना हा वैर सूर्य पडया सूर्य चंद्रशे दिसतस माग मेळा चलतस तशी या नमुने रश आणि आज आम्ही 9th बुद्धनो पिंड प्रदान करून 9th बुद्धनो आमगेला पाप परिहार करून वापस येतात नेक्स्ट त्रिवेणी संगम पावलं नंतर तुमक मेळता बाय.